आज आपण पारंपरिक रेसिपी ओल्या शेवयाची खीर करूया। स्पेशली ही खीर मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये गणपती आणि महालक्ष्मीच्या वेळी नैवेद्यासाठी केल्या जाते। पारंपरिक पद्धतीने या शेवया करण्यासाठी फार जास्त वेळ लागतो, तर मी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये ही खीर कशी करता येईल याची पद्धत तुम्हाला दाखवणार आहे। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। हे मी पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ। हे मी पाव कप दूध घेतलेलं आहे। लागेल तसं थोडं थोडं टाकून मळून घेऊ। पोळी करण्यासाठी जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे। पीठ मळून झालेलं आहे। थोडंसं तूप लावून परत मळून घेऊ। यातलं अर्ध दूध लागलेलं आहे। आता मी सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने शेवया कशा करतात ते दाखवते। अशा पद्धतीने शेवया करायला फार वेळ लागतो, त्यामुळे मी आता तुम्हाला अगदी सोपी पद्धत दाखवते। ही सोपी पद्धत म्हणजे हे चकली पात्र वापरून शेवया करायच्या आहेत। यासाठी मी ही मीडियम साईजची शेवची प्लेट घेतलेली आहे। साधारण अशा छिद्राची प्लेट तुम्ही घेऊ शकता। यापेक्षा बारीक प्लेट वापरली तर पीठ बाहेर येणार नाही। थोडंसं तूप पिठाला लावून त्याचा गोळा चकली पात्रामध्ये भरून घेऊ। यासाठी मी 2 कप दूध घेतलेलं आहे। दूध गरम करायला ठेवलेलं आहे। ह्याला एक उकळी येऊ देऊ। दुधाला उकळी आलेली आहे। आता यामध्ये शेवया टाकायच्या आहेत। शेवया थोड्या छोट्याच ठेवायच्या आहेत। बोटाला थोडंसं तूप लावून शेवया हलक्या हाताने दुधामध्ये सोडायच्या आहेत। पहा किती पटापट शेवया होत आहेत। पारंपरिक पद्धतीने यालाच खूप वेळ लागला असता। अशा पद्धतीने शेवया केल्या तरी खिरीच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही। नेहमी या शेवया करताना मला असा विचार यायचा की या शेवया लवकर कशा करता येतील, आणि मग मला ही आयडिया सुचली आणि मी ती करून पाहिली। सर्वांना खीर खूप आवडली, त्यामुळे ही पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे। आमच्याकडे सर्वांना ही खीर खूप आवडते, पण शेवया करायला वेळ लागत असल्यामुळे ही खीर कमी केल्या जायची, पण अशा पद्धतीने पाहिजे तेवढी अगदी पटकन ही खीर करू शकतो। साच्यातल्या पूर्ण पिठाच्या शेवया करून झालेल्या आहेत। चकलीच्या पात्रामध्ये थोडंसं पीठ शिल्लक राहतं, ते पीठ काढून त्याच्या आपण हाताने शेवया करून टाकून द्यायचे आहे। खिरीला छान उकळी आलेली आहे। हलक्या हाताने चमच्याने फिरून घेऊ। मध्ये मध्ये चमच्याने सारखं फिरवत 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती ही खीर शिजवून घ्यायची आहे। शेवया छान शिजलेल्या आहेत। दूधही घट्ट झालेलं आहे। आता यामध्ये 2 टीस्पून साखर टाकून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। दूध घट्ट झाल्यामुळे दुधाला नॅचरली गोडवा येतो, त्यामुळे साखर कमीच लागते। आता यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊ। 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। आपली खीर तयार आहे। या नवीन पद्धतीने बनवलेली खीर तुम्ही नक्की करून पहा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।